टिळकाकूय वचत गो. तुम्ही असं वेश करून कित्याक गेले आशिल्ले? कारण आयज अशें दिसलें की पयलीं अगोदर आमी ब्रिटिशा विरुद्ध लढलो. आता देशात ज्या राटान शक्ती वावरत आहे त्यांच्या विरुद्ध लढण्याची वेळ आलेली आहे. जे देशात राहून देशाचं सर्व नुकसान करतायत, आतंकवाद चालू करतायत आणि स्वतःच्या देशात राहून जे आमचा वेश परिदर्श करून देशाच्या कट कारस्थानात सहभाग होतात यांच्या विरुद्ध लढा देण्याची पाहिजे. म्हणून आज आम्ही या पवित्र याच्यामध्ये आलेलो आहोत. कशी संसद विधानसभा कशी चालते ते बघायला. आणि तुम्ही कोणाची भेट घेणार वगैरे? काही नाही, जस्ट असं झालं होतं. तर तुम्ही अधिवेशन हजेरी लावून म्हणजे पाहणार कशी चालू? माझ्याबरोबर सावरकरही आलेले. येस. तो आज आजच्या या दिवशी तुम्हाला काय वाटतं? पत्रकारिता कुठच्या दिशेने चालली असं वाटतं? योग्य दिशेने की जे नवीन नवीन पत्रकार येत आहेत खरोखरच चांगलं लिखाण करतायत. आमच्या वेळेचं अगोदर वेगळं होतं, आता नवीन आहे. नवीन डिजिटल करण्यात त्यांना चांगलं उत्साह येतो यायला. आमच्या वेळेस तसं नव्हतं. आता पत्रकारिता चांगली असते.